Good morning, dear student. Myself Shrawan Pawar, Faculty of Engineering Mechanics. विद्यार्थी मित्रांनो, प्रीवियस व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण कंपोजिशन ह्या टॉपिकला आपण स्टार्ट केलाय. व्हॉट इज द कंपोजिशन अँड देन आफ्टर द कंपोजिशन हाऊ टू फाइंड आउट द रिझल्टंट फॉर द टू कॉन्करंट फोर्स सिस्टीम. ठीक आहे, दोन फोर्सेस जर कॉन्करंटली ऍक्ट होत असतील एखाद्या बॉडीवर तर त्यांचा रिझल्टंट आपण कशा पद्धतीने फाइंड आउट करायचा हे आपण डिस्कस केलंय. देन देयर इज अ फोर्स विच ब्रिंग्स द बॉडी इन इक्विलिब्रियम कंडिशन्स, दॅट इज नोन ॲज द इक्विलिब्रियंट फोर्स. याच्याबद्दल आपण डिस्कस केलंय की ज्या इक्विलिब्रियंटची जी मॅग्निट्यूड असते ही आपल्या रिझल्टंटच्या एवढीच असते, बट डायरेक्शन्स इज अपोजिट टू द रिझल्टंट. त्याला इक्विलिब्रियंट का नाव दिलंय? बिकॉज तो बॉडीला इक्विलिब्रियम कंडिशन्स मध्ये आणण्याचा ट्राय आणतो त्याला तो, त्यामुळे आपण त्याला इक्विलिब्रियंट म्हणतो. देन कंपोजिशन मध्ये आपण रिझल्टंट फाइंड आउट केला की इफ रिझल्टंट ऑफ टू कॉन्करंट फोर्सेस, if there are two forces which is acting on the rigid body concurrently, so how to find out the resultant? So the resultant is equal to under root p square plus q square plus 2pq cos theta, and this is the magnitude of the resultant. But what is the directions? So direction is given by the angle, this angle alpha, and listen, this alpha is the angle made with the vector or the force p. लक्षात असू द्यायचं, हा जो अल्फा अँगल आहे हा कुणासोबत बनवलेला अँगल आहे? डिनॉमिनेटरला ज्याची पहिली पोझिशन असते म्हणजे p सोबतचा अँगल आहे अल्फा. आणि व्हॉट इज द व्हॅल्यू? tan इनव्हर्स ऑफ q sin θ प्लस p प्लस q cos θ. या दोघांचा वापर करून आपण त्याचा रिझल्टंट फाइंड आउट करू शकतो. हे दोघं फॉर्म्युले आपण जेव्हा डिराइव्ह करताना आपण लॉ ऑफ पॅरलोग्रामचा आपण यूज केला. येते का लक्षात? लॉ ऑफ पॅरलोग्राम दॅट इज द फंडामेंटल लॉ फॉर द वेक्टर ॲडिशन्स. आपण मित्रांनो त्याचा यूज केलाय. But these formulae are what? These are the mathematical formulas, numerical formulas. म्हणून आपण याला mathematical methods असं म्हणतो. To find out the resultant of two concurrent forces. या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण खास करून काय शिकणार आहोत? जनरल केसचा आपण स्टडी करणार आहोत की ज्या वेळेला दोन किंवा दोन पेक्षा जास्त फोर्सेस ऍक्ट होत असतील, कॉन्करंटली किंवा नॉन कॉन्करंटली ऍक्ट होत असतील, तर त्यावेळेला आपण त्यांचा रिझल्टंट कसा फाइंड आउट करायचा मित्रांनो, हे आपण आजच्या व्हिडिओ लेक्चर मध्ये शिकणार आहोत. So when the forces are acting on the rigid body or any body, two forces असतील किंवा दोन पेक्षा जास्त असतील, concurrently act होत असतील or non concurrently act होत असतील. So for that case the resultant is, आपण तो रिझल्टंट जो फाइंड आउट करणार आहोत तो फाइंड आउट करणार आहोत आपण मेथड ऑफ रिझोल्यूशन. सो काय आहे मेथड ऑफ रिझोल्यूशन, कशा पद्धतीने फाइंड आउट करतात ते आपण बघणार आहोत. सो अकॉर्डिंग टू मेथड ऑफ रिझोल्यूशन द रिझल्टंट इज व्हॉट? रिझल्टंट इज गिवन बाय अंडर रूट ऑफ समेशन ऑफ फोर्सेस इन x डायरेक्शन ब्रॅकेट स्क्वेअर प्लस summation of the all forces in y direction bracket square. So this is the formula to calculate the resultant value. ठीक है? And angle alpha, so alpha is what? So alpha is equal to tan inverse of summation of forces in y direction divided by summation of forces in x direction. So this is the value of resultant and alpha. Resultant is the magnitude, alpha is shows the directions of the resultant. आणि लक्षात असू द्यायचं, मी तुम्हाला जसं म्हटलं बघा की या केस मध्ये जो अल्फा असतो, या केस मध्ये अल्फा असतो, सो दिस अल्फा इज द अँगल मेड बाय द रिझल्टंट विथ विच फोर्स? फर्स्ट पी फोर्स. डिनॉमिनेटरला जो पहिल्यांदा येतोय पी फोर्स सोबत बनवलेला हा अँगल आहे. सो तसाच दिस अल्फा इज व्हॉट? इट इज द अँगल मेड बाय द रिझल्टंट विथ डिनॉमिनेटर ऍक्सिस. डिनॉमिनेटरला समेशन ऑफ x घेतला ना मी, तर x ऍक्सिस सोबतचा हा अँगल आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये असणाऱ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्या डिस्कस करूया. त्याच्यात काय आहे रे? सो वेअर बघा समेशन ऑफ f ऑफ x. सो व्हॉट इज द मीनिंग ऑफ दॅट? सो वेअर समेशन ऑफ f ऑफ x, सो व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस? सम ऑफ components of all forces in x direction in the sense x axis direction. ठीक आहे, काय केलंय तर काय म्हणतात याचा मीनिंग काय? समेशन और सम ऑफ
कंपोनेंट्स ऑफ द ऑल फोर्सेस इन एक्स डायरेक्शन. म्हणजेच तुम्हाला प्रत्येक फोर्सेसचे कंपोनेंट्स तुम्हाला बनवता आले पाहिजे एक्स डायरेक्शन मध्ये, वाय डायरेक्शन मध्ये. ते आपण बघूया. तर याचा मीनिंग तर बघा. देन समेशन ऑफ एफ वाय चा काय मीनिंग आहे? सो इट इज द सम ऑफ components of all forces in y direction. So this is the meaning of summation of f of x and summation of the f of y. ठीक आहे. and this method is known as method of the resolution. ज्या वेळेला दोन फोर्सेस किंवा दोन पेक्षा जास्त फोर्सेस कॉन्करंट पद्धतीने किंवा नॉन कॉन्करंट पद्धतीने ते ऍक्ट होत असतील, तर त्यावेळेला आपण मेथड ऑफ रिझॉल्युशनचा यूज करून त्यांचा रिझल्टंटची मॅग्निट्यूड आणि त्याचे डायरेक्शन आपण फाइंड आउट करतो. सो देयर इज अ क्वेश्चन की सर व्हॉट इज द मीनिंग ऑफ रिझॉल्युशन अँड रिझॉल्युशन. बघा, रिझॉल्युशन ऑफ द फोर्स सिस्टम, व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस? सो इट इज द प्रोसेस of splitting resultant force into its components. So what is resultant means what? It is a single force. So it is the process of splitting a single force, resultant force, single force ला त्याच्या कंपोनेंट मध्ये डिवाइड करण्याच्या प्रोसेसला. ठीक आहे. द प्रोसेस ऑफ स्प्लिटिंग ए रिझल्टंट फोर्स इनटू इट्स कंपोनेंट. एका सिंगल फोर्सला त्याच्या कंपोनेंट मध्ये डिवाइड करण्याच्या प्रोसेसला आपण म्हणतो रिझॉल्युशन. ठीक आहे. कंपोजिशन काय प्रोसेस होती राजांनो? कंपोजिशन बघा, कंपोजिशन और कंपाऊंडिंग याच्यामध्ये काय करतो आपण? नंबर ऑफ फोर्सेस पासून एक सिंगल फोर्स आपण बनवतो, ज्या सिंगल फोर्सला म्हटलं जातं रिझल्टंट. आणि रिझॉल्युशन ही त्याच्या अपोजिट प्रोसेस आहे. एक सिंगल रिझल्टंट फोर्स असेल किंवा एक कुठला तरी एक सिंगल फोर्स असेल, तर त्याला त्याच्या कंपोनेंट मध्ये स्प्लिट करण्याची जी मेथड असते, स्प्लिटिंग ऑफ द फोर्स इनटू इट्स कंपोनेंट, सो दॅट मेथड इज व्हॉट? दॅट इज द रिझॉल्युशन. मग कशा पद्धतीने आपण रिझॉल्व करतो, कशा पद्धतीने आपण स्प्लिट करतो, डिवाइड कसं करतो आपण, ते आपल्याला बघायचं आहे. सो द प्रोसेस ऑफ डिवाइडिंग द सिंगल फोर्स इनटू इट्स कंपोनेंट or splitting of the force into its component, so that process is known as the resolution. So मित्रांनो, इंजिनिअरिंग मेकॅनिक्स मध्ये आपण जे रिझॉल्युशन असतो ते आपण बघा कोणकोणत्या पद्धतीने करतो. सो देयर इज अ परपेंडिक्युलर resolution, or sometime this is called orthogonal resolution. परपेंडिक्युलर रिझॉल्युशन और ऑर्थोगोनल रिझॉल्युशन म्हणजे हा एक जर सिंगल फोर्स असेल तर याला त्याच्या परपेंडिक्युलर कंपोनेंट्स मध्ये आपण काय करतो, त्याला डिवाइड करतो. सपोज हा जर इन्क्लाइन फोर्स असेल तर त्याचा परपेंडिक्युलर कंपोनेंट जे आहे बघा, परपेंडिक्युलर कंपोनेंटने आपण त्याला काय करतो राजांनो, त्याला आपण डिवाइड करतो. बघा इकडे लक्ष द्या, हा जर इन्क्लाइन फोर्स असेल तर आपण त्याला अशा परपेंडिक्युलर कंपोनेंटने आपण त्याला रिझॉल्व करतो. सो इट इज द perpendicular resolution process or the orthogonal resolution process. Then second is non perpendicular resolution. या दोन मेथड जे आपण प्रामुख्याने डिस्कस करणार आहोत, perpendicular resolution or orthogonal resolution, and the second is what non perpendicular resolution. म्हणजे एक बघा परपेंडिक्युलर, सो दिस इज व्हेरी कॉमन वन. ही जी आहे ही खूप कॉमन मेथड आहे, याचा आपण जास्तीत जास्त यूज करतो. परपेंडिक्युलर रिझॉल्युशन और ऑर्थोगोनल रिझॉल्युशन, and after this there is a non perpendicular resolution. So this is the general method to resolve a single force into its component in x direction and y direction. बघा लक्ष द्या, ही परपेंडिक्युलर रिझॉल्युशनची जी मेथड आहे जी आपण आता डिस्कस करणार आहोत ती काय ऍक्च्युअली it is the general method of splitting single force into
its components in x direction and y direction or any two perpendicular axes. So what is the orthogonal resolution? So it is the general method of splitting a single force, एका सिंगल फोर्सला स्प्लिट करण्याची ही मेथड आहे, into its component in x direction and y direction. जनरली आपण x डायरेक्शन आणि y डायरेक्शन सोबत डील करत असतो. or any two perpendicular direction, कुठल्याही दोन परपेंडिक्युलर डायरेक्शनला जर तुम्हाला रिझॉल्व करायचं असेल, सो दिस इज द ऑर्थोगोनल रिझोल्यूशन और परपेंडिक्युलर रिझोल्यूशन. ठीक आहे, ही एक कॉमन मेथड आहे, ही जनरल मेथड आहे. या मेथड मध्ये आपण काय करतो, एका सिंगल फोर्सला त्याच्या दोन कंपोनंट मध्ये आपण डिवाइड करत असतो. किती कंपोनंट मध्ये? दोन कंपोनंट मध्ये. एक कंपोनंट असतो x डायरेक्शनच्या अलाव, दुसरा कंपोनंट असतो y डायरेक्शनच्या अलाव. किंवा जर दोन परपेंडिक्युलर ऍक्सिस असतील तर त्याच्या अलाव पण आपल्याला स्प्लिट करता येतात. पण लक्षात असू द्यायचं, कुठलाही एक सिंगल कंपोनंट सिंगल फोर्स जर असेल तर त्याला आपण n कंपोनंट मध्ये डिवाइड करू शकतो. लक्षात असू द्या, द प्रोसेस ऑफ स्प्लिटिंग अ रिझल्टंट फोर्स इनटू इट्स n कंपोनंट म्हणूया आपण, n कंपोनेंट्स. एक सिंगल फोर्स n कंपोनंट मध्ये रिझॉल्व करता येतो. n नंबर ऑफ कंपोनंट मध्ये आपण त्याला स्प्लिट करू शकतो. येतं लक्षात? मग दोन कंपोनंट मध्ये, तीन कंपोनंट मध्ये, चार कंपोनंट मध्ये, अशा इनफायनाइट कंपोनंट मध्ये आपण त्याला रिझॉल्व करू शकतो. हा एमसीक्यू बऱ्याचदा विचारला जातो की एक सिंगल फोर्स जो आहे तो किती कंपोनंट मध्ये रिझॉल्व करता येईल आपल्याला किंवा स्प्लिट करता येईल. सो सिंगल फोर्स आपण n कंपोनंट मध्ये रिझॉल्व करू शकतो. ठीक आहे, बट ज्या वेळेला तुम्ही ऑर्थोगोनल किंवा परपेंडिक्युलर रिझोल्यूशन्स बघतात तर त्याच्यामध्ये एका सिंगल फोर्सला दोन कंपोनंट मध्ये आपण डिवाइड करतो. एक अलोंग द x एक्सिस डायरेक्शन आणि एक अलोंग द y एक्सिस डायरेक्शन. परत लक्षात घ्या, रिझोल्यूशन इज द प्रोसेस to resolve or to split one single force into its n number of component. n नंबर कंपोनंट मध्ये आपण त्याला स्प्लिट करू शकतो. त्या प्रोसेसला आपण रिझोल्यूशन म्हणतो. आणि याचीच एक जनरल केस की ज्यामध्ये एका सिंगल फोर्सला आपण दोन परपेंडिक्युलर कंपोनंट मध्ये जर रिझॉल्व करत असू, सो दॅट मेथड इज नोन ॲज द ऑर्थोगोनल रिझोल्यूशन और परपेंडिक्युलर रिझोल्यूशन. मग कशा पद्धतीने आपण ऑर्थोगोनल रिझोल्यूशन करतो, परपेंडिक्युलर रिझोल्यूशन करतो, एका सिंगल फोर्सला दोन कंपोनंट मध्ये आपण कसं स्प्लिट करतो हे आधी आपण डिस्कस करूया. आणि मग या मेथड ऑफ रिझोल्यूशनचा यूज करून कशा पद्धतीने आपण हा रिझल्टंट फाइंड आउट करतो ते पण आपण डिस्कस करणार आहोत. सो लेट अस स्टार्ट फर्स्ट फ्रॉम द ऑर्थोगोनल रिझोल्यूशन और परपेंडिक्युलर रिझोल्यूशन. कशा पद्धतीने एका सिंगल फोर्सला दोन कंपोनंट मध्ये आपण डिवाइड करतो हे आपण बघूया. ठीक आहे, so first orthogonal. ऑर्थोगोनल रिझोल्यूशन और परपेंडिक्युलर रिझोल्यूशन. ठीक आहे, तर यामध्ये आपण एका सिंगल फोर्सला दोन परपेंडिक्युलर कंपोनंट मध्ये आपण रिझॉल्व करतो. वन अलोंग द x एक्सिस अँड वन इज अलोंग द y एक्सिस. यामध्ये काही अझम्पशन्स आहे मित्रांनो, काही बेसिक्स अझम्पशन आहे, आपण त्या आधी डिस्कस करूया आणि त्याच्यानंतर आपण बघू. सो व्हाट आर द अझम्पशन्स, लेट अस सी. सो दिस इज द कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम. आणि लक्षात ठेवायचं, या ठिकाणी हा जो फर्स्ट क्वाड्रंट आहे, या फर्स्ट क्वाड्रंट मध्ये साइन थीटा अँड कॉस थीटा हे दोघं काय असतात, पॉझिटिव्ह असतात. हे तुम्ही लक्षात असू द्या. साइन थीटा अँड कॉस थीटा बोथ आर द पॉझिटिव्ह इन द फर्स्ट क्वाड्रंट. येतं लक्षात तुम्हाला? या काही बेसिक गोष्टी आहेत त्या लक्षात असू द्या. त्यानंतर जो थर्ड क्वाड्रंट आहे याच्यामध्ये साइन थीटा आणि कॉस थीटा हे दोघं रेशो जे आहेत ते निगेटिव्ह असतात. बोथ रेशोज आर व्हॉट, निगेटिव्ह. इन विच क्वाड्रंट? थर्ड क्वाड्रंट. ठीक आहे, हे जे बेसिक्स मी डिस्कस करतोय, सो दिस इज द ऑल पार्ट रिलेटेड टू युअर ट्रिग्नोमेट्री, बेसिक ट्रिग्नोमेट्री.
So in the first quadrant, sin theta and cos theta both are positive. In the third quadrant, sin theta and cos theta both are negative. Then in the second quadrant, sin theta is positive. ठीक है? In the fourth quadrant, cos theta is positive. लक्षात असू द्या. सेकंड क्वाड्रंट मध्ये साइन इज पॉझिटिव्ह, फोर्थ मध्ये कॉस इज पॉझिटिव्ह, सेकंड मध्ये कॉस थीटा इज निगेटिव्ह आणि फोर्थ मध्ये साइन थीटा इज निगेटिव्ह. ठीक आहे. सो दीज आर सम बेसिक्स रिलेटेड टू साइन अँड कॉस. हे आपल्याला कामात असणार लागणार आहे. जेव्हा तुम्ही स्प्लिट करणार त्यावेळेला ह्या गोष्टी तुमच्या लक्षात असणं गरजेचे आहे. त्यानंतर राजांनो बघा, जर तुम्ही कंपोनेंटला रिझॉल्व करताना, अगेन इट इज द कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम, 2D कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम. जर कंपोनेंट तुम्ही पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस, दिस इज युअर पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस अँड दिस इज व्हॉट निगेटिव्ह एक्स ऍक्सिस. सो पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिसच्या अलॉंग रिझॉल्व करत असाल, रिझॉल्व ऑफ स्प्लिटिंग ऑफ द कंपोनेंट अलॉंग द पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस, सो त्याला कन्सिडर करायचं पॉझिटिव्ह. निगेटिव्ह एक्स ऍक्सिसच्या अलॉंग जर रिझॉल्व करत असाल तर त्याला कन्सिडर करायचं निगेटिव्ह. कंपोनेंट जर अलॉंग द पॉझिटिव्ह वाय डायरेक्शन जात असेल, वरती कंपोनेंट जात असेल, सो कन्सिडर इट ॲज अ पॉझिटिव्ह. आणि डाउनवर्ड येत असेल तर कन्सिडर इट ॲज द निगेटिव्ह. सो दीज आर सम assumptions of the resolution of forces into perpendicular component. हे काही बेसिक्स assumption आहेत, हे लक्षात असू द्या. आता कशा पद्धतीने रिझॉल्व करायचं ते बघूया आपण. बघा, लक्ष द्या. आधी आपण ह्या चार केस डिस्कस करू. ठीक आहे. आधी आपण ह्या चार बेसिक केस आपण डिस्कस करू. त्यानंतर मी वेगवेगळ्या केसेस पण मी तुम्हाला सांगेल. बघा, लक्ष द्या राजांनो. हा जो आहे दॅट इज द पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस, दिस इज युअर निगेटिव्ह एक्स ऍक्सिस, दिस इज पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस अँड दिस इज व्हॉट निगेटिव्ह वाय ऍक्सिस. पॉझिटिव्ह वाय, निगेटिव्ह वाय, पॉझिटिव्ह एक्स, निगेटिव्ह एक्स. अँड देयर इज अ फोर्स, दिस इज द फोर्स. सो मॅग्निट्यूड ऑफ दिस फोर्स इज व्हॉट, लेट्स से P. P is the magnitude and the direction is what? It makes an angle with positive x axis. Positive x axis. What is that angle? The angle is theta. ठीक आहे. या अशा पद्धतीची सिच्युएशन आहे की तुमचा जो फोर्स आहे तो फर्स्ट क्वाड्रंट मध्ये आहे. नेचर काय आहे त्याचं? पुल नेचरचं आहे. पुल नेचर. सगळ्यात आधी आपण पुल नेचरचे फोर्सेस बघू. सो इट इज द फोर्स ऑफ पुल नेचर अँड इट्स अँगल इज मेड विथ व्हॉट? पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस. ठीक आहे. सेकंड केस suppose the force is in second, this is the force in second quadrant. हा फोर्स कोणत्या क्वाड्रंट मध्ये आहे? सेकंड क्वाड्रंट. ठीक आहे. व्हॅल्यू ऑफ दिस फोर्स इज अगेन P and its angle is made with negative x axis now. आता याचा अँगल कोणता सोबत बघा, हा पॉझिटिव्ह x axis सोबत, हा निगेटिव्ह x axis सोबत. नंतर ही जी केस आहे दॅट इज द थर्ड केस. सो इन द थर्ड केस, forces in third quadrant and its angle is made with the negative x axis. In the last case, हा जो आहे फोर्थ क्वाड्रंट मध्ये आणि याचा अँगल विथ पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस दॅट इज द थीटा. ठीक आहे. What is the value? The value of this force is same P and P. And आता आपल्याला काय करायचं, ह्या अशा चार आपण बेसिक कंडिशन्स बघितल्या. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं राजांनो, की हा जो सिंगल फोर्स आहे P, याला मला दोन कंपोनेंट मध्ये मला स्प्लिट करायचा आहे. त्याचा एक कंपोनेंट असेल अलॉंग द एक्स ऍक्सिस आणि पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस आणि दुसरा असेल अलॉंग दी पॉझिटिव्ह वाय ऍक्सिस. दोन परपेंडिक्युलर कंपोनेंट मध्ये याला मला रिझॉल्व करायचं आहे. मग ते कंपोनेंट काय असतील? बरोबर, लक्षात असू द्या. मी काही बेसिक फंडा तुम्हाला सांगेन, तो कायम लक्षात ठेवायचा की थीटा जो अँगल आहे ना रे, ज्या ऍक्सिस सोबत थीटा अँगल आहे ना, काय म्हणतो मी, लक्षात द्या. थीटा अँगल ज्या ऍक्सिस सोबत असतो ना,
त्या ऍक्सिसला कॉस कंपोनंट असतो. कोणता कंपोनंट असतो? कॉस. मग बघा, सो मी याला जर स्प्लिट करेन, सो व्हॉट इज द स्प्लिटिंग? बघा याला मी अशा पद्धतीने स्प्लिट करेन. सो दिस कंपोनंट, देयर इज वन कंपोनंट इन अलोंग द पॉझिटिव्ह डायरेक्शन आणि दुसरा कंपोनंट कसा असेल? दिस इज द सेकंड कंपोनंट. ठीक आहे. जो कंपोनंट पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिसच्या अलोंग असेल तो कंपोनंट काय असेल? व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दिस कंपोनंट? p cos theta. p cos theta. आणि व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दिस कंपोनंट? जो कंपोनंट वरती चालला याची व्हॅल्यू काय असणार मग? p sin theta. p sin theta. येते का लक्षात? मी काय म्हटलं बघा, तुमचा जो ओरिजिनल फोर्स आहे p, याने ज्या ऍक्सिस सोबत थीटा अँगल केला ना, दॅट ऍक्सिस हॅज अ cos थीटा कंपोनंट. इथं आहे का रे? नाही, म्हणजे हा काय असणार? sin थीटा. ठीक आहे. आणि बघा याची डायरेक्शन कशी असेल? त्याला अशा पद्धतीने मी त्याला स्प्लिट केला. सो फ्रॉम दिस आपण याला बघा काय लिहू शकतो? सो px. So what is the meaning of px? px is what? px means what? x component of force p. p या फोर्सचा x कंपोनंट, मग तो काय आहे रे? p cos theta. Then py. So what is the meaning of py? y component of the force p. त्याची व्हॅल्यू काय? p sin theta. सो हे अशा पद्धतीने आपण x कंपोनंट आणि y कंपोनंट आपण फाइंड आउट केलाय p फोर्स. येते मित्रांनो लक्षात? नंतर चला आता सेकंड क्वाड्रंटची केस बघूया. आता हा जो फोर्स आहे याला मी दोन परपेंडिक्युलर कंपोनंट मध्ये आधी रिझॉल्व करतोय. सो एक जो असेल हा अशा पद्धतीने असेल बघा, along the negative x axis direction. ठीक आहे. आणि दुसरा असेल along the positive x axis positive y axis direction. बघा ना, हा जो कंपोनंट आहे इथे असणारा हा एक y डायरेक्शन आणि x डायरेक्शन अशा दोन कंपोनंट मध्ये मी त्याला काय केलं? स्प्लिट केलं. मग मी मागे सांगितल्याप्रमाणे बघा मी काय बोललो तुम्हाला की जर ज्या ऍक्सिस सोबत थीटा अँगल असेल तो कोणता कंपोनंट असेल? तुमचा cos. मग याची व्हॅल्यू काय असेल? p cos theta. येते का लक्षात? याची व्हॅल्यू काय असणार? p cos theta. व्हॉट अबाउट दिस व्हॅल्यू? याची व्हॅल्यू काय असेल? p sin theta. So these are the two components of the force p in the second quadrant. बघा लक्ष द्या, हा जो p फोर्स आहे त्याचा एक कंपोनंट p cos theta, वरचा कंपोनंट p sin theta. काही मुलांना याच्या बेसिक डिस्कशन मी करतोय त्यांना ऑलरेडी माहिती असतात. सो दे आर इन कन्फ्युजन की सर हा तो निगेटिव्ह डायरेक्शन आहे, मग तुम्ही याला निगेटिव्ह साइन का देत नाहीये? राजानो लक्षात असू द्या, मी ऑलरेडी डायरेक्शन दिली ना रे. डायरेक्शन जर मी दिली असेल तर निगेटिव्ह साइन द्यायची गरज आहे का? नाही. पण ज्या वेळेला मी याला सेपरेट बाजूला लिहेल की px. सो व्हॉट इज द मीनिंग ऑफ px? x कंपोनंट ऑफ द फोर्स p. सो कुठला कंपोनंट आहे तो? p cos theta. पण त्याची डायरेक्शन कशी चालली लक्ष द्या. कोणत्या डायरेक्शनला चाललाय तो? निगेटिव्ह x ऍक्सिस. आणि निगेटिव्ह x ऍक्सिस कडे जात असेल तर त्या कंपोनंटला आपण कोणत्या साइनने डिनोट करतो? निगेटिव्ह. येते का लक्षात? जर बघा डायरेक्शन जर तुम्हाला दाखवायची असेल इथं ऍक्च्युअली डायरेक्शन दाखवलेली आहे. डायरेक्शन दाखवली आहे तर व्हॅल्यू लिहिताना निगेटिव्ह साइन वापरायची गरज नाही. पण जर तुम्हाला सेपरेट लिहायचं असेल, सेपरेट शो करायचं असेल, सेपरेटली दाखवायचं असेल, सो तेव्हा तुम्हाला निगेटिव्ह साइन वापरावी लागेल. बिकॉज दिस इज द कंपोनंट इन व्हॉट? इन निगेटिव्ह x ऍक्सिस डायरेक्शन. देन py ची व्हॅल्यू काय? py बघा रे पॉझिटिव्ह कंपोनंट आहे, वरती चाललाय, तो वरती जाणारा कंपोनंट आपण पॉझिटिव्ह साइनने लिहितो. सो प्लस p sin theta. सो अशा पद्धतीने राजांना तुम्ही डिवाइड करू शकता, अशा पद्धतीने आपण स्प्लिट करू शकतो. So this is the splitting of the tensile nature force in the second quadrant, which is making an angle theta with the negative x axis. अशा पद्धतीने आपण त्याला काय करू शकतो? डिवाइड आपण करू शकतो. नाउ हा ही केस आपण बघूया. या केस मध्ये आता हा जो फोर्स आहे थर्ड क्वाड्रंट मध्ये, याला मी स्प्लिट कसा करेल? थर्ड क्वाड्रंट मध्ये असल्यामुळे हा जवळचा ऍक्सिस, ठीक आहे, आणि हा जवळचा ऍक्सिस, अशा दोन परपेंडिक्युलर ऍक्सिस मध्ये हा एक कंपोनंट झाला आणि हा एक कंपोनंट झाला. So these are the splitting of one single force into two perpendicular component, one along the x axis, one along the y axis. मग बोला ज्याच्या सोबत थीटा अँगल केला असतो तो कंपोनंट कोणता असतो? cos. मग याला मी कशा पद्धतीने शो करेल बघा. So this is p is the magnitude of the force and cos theta. This is the component, this component. What about this component? हा जर cos झाला असेल तर हा काय असेल मग p sin theta. बघा ऑलरेडी डायरेक्शन शो केली म्हणून मी त्याला निगेटिव्ह साइन देईल का? नाही. कारण काही विद्यार्थी म्हणतील सर मी खाली आला तो मग त्याला निगेटिव्ह साइन न दाखवा. नाही, ऑलरेडी डायरेक्शन आपण त्याची दाखवली.
सो त्याच्या सोबत जर तुम्ही व्हॅल्यू लिहित असाल तर निगेटिव्ह साइन द्यायची गरज नाही. पण ज्या वेळेला मी सेपरेट लिहितोय म्हणजे बघा व्हॉट इज द एक्स कंपोनंट आणि व्हॉट इज द वाय कंपोनंट. बोला एक्स कंपोनंट कोणत्या डायरेक्शनने चाललाय? निगेटिव्ह एक्स ऍक्सिस. निगेटिव्ह एक्स ऍक्सिस ने जात असेल तर आपण त्याला लिहिताना निगेटिव्ह साइडला दाखवतो. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दॅट? p cos theta. y component downward direction, so again it is a negative downward direction. What is the value? p sin theta. So अशा पद्धतीने आपण त्याला स्प्लिट करू शकतो इन टू परपेंडिक्युलर डायरेक्शन्स. आता याची वेळ आहे बघा, लक्ष द्या. सो याला काय करणार मी? अलॉंग द x axis and along the y axis. So this is what? Along the x axis and this is along the y axis. असं मी त्याला स्प्लिट करू शकतो. ज्याच्या सोबत अँगल थीटा केलाय तो कंपोनंट काय असेल आपला? cos p cos थीटा. आणि ज्याच्या सोबत अँगल नाहीये तो कंपोनंट काय असणार? p sin थीटा. हे नेहमी लक्षात ठेवायचं. ज्याच्या सोबत ज्या ऍक्सिस सोबत थीटा अँगल आहे ना तो cos कंपोनंट असतो. ठीक आहे, मला सेपरेट दाखवायचे मला. व्हॉट इज द x कंपोनंट? संपलो काय सुरू. हा px काय असणार? दॅट इज द x कंपोनंट ऑफ युअर फोर्स आणि दॅट इज व्हॉट? कोणत्या डायरेक्शनला येतो बघा, त्याची साइन काय? पॉझिटिव्ह. सो मग हा काय? पॉझिटिव्ह p cos थीटा. py कंपोनंट बोला. py कंपोनंट कोणता येतो? p sin थीटा इज द कंपोनंट. बट डाउनवर्ड डायरेक्शन असेल तर आपण कोणती साइन यूज करतो? दॅट इज द निगेटिव्ह साइन. सो अशा पद्धतीने राजांनो आपण काय करू शकतो? एका सिंगल फोर्सला अलॉंग x ऍक्सिस अलॉंग y ऍक्सिस आपण त्याला स्प्लिट करू शकतो. येते का लक्षात? आता एकदा लक्षात ठेवण्यासारखी गोष्टी कोणत्या? हे तर साइन कन्व्हेन्शन आणि दुसरी गोष्ट ज्या ऍक्सिस सोबत अँगल थीटा असतो ना दॅट इज द कॉस कंपोनंट. बघा इथे अँगल थीटा आहे दॅट इज द कॉस. ज्या ऍक्सिस सोबत कॉस कंपोनंट असेल तो ऍक्सिस कॉस थीटा देईल तुम्हाला. हा काय देईल? कॉस थीटा. ठीक आहे. सो दिस इज द पुश टाइप पुल टाइप फोर्स. ऑल द फोर्सेस आर व्हॉट? पुल टाइप. हे सगळे फोर्सेस कोणत्या टाइप मध्ये आहेत? पुल टाइप मध्ये. आता आणखी आपण काही वेगळ्या केसेस बघू. हे तुम्हाला लक्षात आलं कशा पद्धतीने? ज्या वेळेला तुम्ही ऍक्सिसच्या सोबतच व्हॅल्यू लिहित असाल तर आपण निगेटिव्ह साइन द्यायची गरज नाही. पण जर सेपरेट तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्हाला त्याची साइन मात्र तुम्हाला सांगावी लागेल. जसं की बघा हा सेपरेट मी लिहिलाय. सो याच्यावरनं मला काय कळतं रे की x कंपोनंटची व्हॅल्यू आहे p cos थीटा, पण तो निगेटिव्ह येतो म्हणजे काय? तो निगेटिव्ह डायरेक्शन. त्यानंतर याच्यावर मला काय कळतंय की x आणि y कंपोनंटची मॅग्निट्यूड तर आहे पण दोघांची व्हॅल्यू निगेटिव्ह इन द सेन्स x कंपोनंट लेफ्ट साइडला असेल, y कंपोनंट डाउनवर्ड डायरेक्शनला असेल. येते का लक्षात? सो दिस इज द स्प्लिटिंग ऑफ अ सिंगल फोर्स इनटू टू परपेंडिक्युलर डायरेक्शन्स अलॉंग x अलॉंग y. बट द नेचर ऑफ दिस फोर्स इज व्हॉट? पुल टाइप. याचं नेचर कोणतं आहे? पुल टाइप आहे. आणखी आपण थोड्या वेगळ्या केसेस घेऊ. आणि बघा या केसेस मध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की अँगल जो आहे फक्त x ऍक्सिस सोबत घेतला आहे. आता आपण केस चेंज करूया. अँगल जो आहे तो y ऍक्सिस सोबत घेऊ आणि बघू कशा पद्धतीने आपण कंपोनंटला स्प्लिट करतो. फोर्सला आपण त्याच्या कंपोनंट मध्ये स्प्लिट करतो. So these are the four cases again. आणि बघा आता जो फोर्स आहे आपला हा फोर्स इन फर्स्ट क्वाड्रंट and it is making an angle theta with vertical axis now. Vertical axis. हा जो आहे सेकंड क्वाड्रंट मध्ये and this again makes an angle with the vertical axis. ठीक आहे. हा थर्ड क्वाड्रंट मध्ये आहे आणि वर्टिकल ऍक्सिस कोणता आहे याच्यासाठी बघा. याच्यासाठी जो वर्टिकल ऍक्सिस आहे दॅट इज द y ऍक्सिस आणि त्याच्या सोबत जो अँगल आहे दिस इज युअर थीटा. द व्हॅल्यू ऑफ दिस फोर्स इज p. अगेन इट इज अ p. दिस इज व्हॉट? फोर्थ केस. p आणि अँगल कोणत्या ऍक्सिस सोबत आता? थीटा ऍक्सिस. ठीक आहे. बघा याच्या आधीच्या ज्या केसेस आपण बघितल्या त्यामध्ये जो अँगल होता तो अँगल कोणत्या ऍक्सिस सोबत होता? तो मी x ऍक्सिस सोबत अँगल दाखवलाय. आता जो मी अँगल दाखवलाय फोर्सचा तो y ऍक्सिस सोबत आहे. असे पण प्रॉब्लेम असतात. इथं मुलं बऱ्याचदा कन्फ्यूज होतात. सो याला मी थोडक्यात ट्रॅप म्हणतो.
कारण बघा, पण मी मागेच्या केसेस मध्ये जी तुम्हाला ट्रिक सांगितली ती ट्रिक नक्की लक्षात ठेवायची. व्हॉट इज द ट्रिक? हा जो फोर्स आहे याने ज्या ऍक्सिस सोबत थीटा अँगल केलाय ना, दॅट ऍक्सिस गिव्स द कॉस थीटा कंपोनंट. तो ऍक्सिस कोणता कंपोनंट देईल? कॉस थीटा कंपोनंट. ज्याच्या सोबत थीटा अँगल आहे, हा थीटा अँगल कुणा सोबत आहे? वाय ऍक्सिस सोबत. तर या केस मध्ये वाय ऍक्सिस मला कॉस थीटा कंपोनंट देईल. इथं कुणा सोबत आहे? वाय ऍक्सिस सोबत. इथं कुणा सोबत आहे? वाय ऍक्सिस. इथं वाय ऍक्सिस. सो या केस मध्ये थीटा अँगल हा वाय ऍक्सिस सोबत आहे, म्हणून कॉस कंपोनंट हा अलोंग द वाय ऍक्सिस आहे. प्रीवियस केस मध्ये थीटा अँगल एक्स ऍक्सिस सोबत होता, बरोबर. सो त्यामुळे सगळ्या एक्स ऍक्सिसच्या अलोंग तुम्हाला कॉस कंपोनंटच दिसायला मिळेल. ठीक आहे, मग बघूया आपण कशा पद्धतीने स्प्लिट करणार. मग मी आता लक्ष द्या, हा p चा कोणता कंपोनंट देईल मला? p cos थीटा. p cos थीटा हा कोणता कंपोनंट देईल रे मला? हा जर cos झाला तर हा कुठला असेल? मग p sin थीटा. ठीक आहे, नेहमी बघा आता याला कशा पद्धतीने स्प्लिट करणार मी? हा एक स्प्लिटिंग कंपोनंट इकडे आणि हा असेल इकडे. सेकंड क्वाड्रंट आहे ना, ज्याच्या सोबत अँगल केलाय इट गिव्स द cos थीटा कंपोनंट, आणि ज्याच्या सोबत नाहीये तो काय देणार तुम्हाला? sin थीटा कंपोनंट. बरोबर. आता याचा केस, ज्याच्या सोबत अँगल आहे इट गिव्स cos थीटा कंपोनंट, आणि ज्याच्या सोबत नाहीये तो आपल्याला काय देईल? दॅट इज द sin थीटा कंपोनंट. ठीक आहे, इन सिमिलर बघा इकडे हा देईल p sin थीटा कंपोनंट, आणि थीटा अँगल ज्याच्या सोबत आहे तो काय देतो आपल्याला? cos थीटा कंपोनंट. ठीक आहे, आता जर मला बघा हे मी तिथं डायग्राम मध्येच दाखवलंय तुम्हाला, म्हणून मी निगेटिव्ह पॉझिटिव्ह साइन काही दाखवलं नाही, बिकॉज डायरेक्शन दिली ना रे, p sin थीटा पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस, सो पॉझिटिव्ह दाखवणार आहे. या डायरेक्शन बघा, डायरेक्शन दिली, ज्या वेळेला तुम्ही डायरेक्शन दिलेली असते त्यावेळेला निगेटिव्ह साइन पॉझिटिव्ह साइन वापरायची गरज नाही. बट डायरेक्शन दिलेली नाहीये, मला सेपरेट दाखवायचं आहे, तर मी कसं दाखवेन बघा. नाव px. So what is the meaning of px? X component of force p. So what is that? p sin theta. And what is the direction? Along the positive x axis. So positive sign. बघा, along the positive direction of x axis. py component बोलो, py component. So py component is what? That is the p cos theta. What is the direction? Upward. Upward साठी आहे positive sign. हे जरा तुम्ही सेपरेट दाखवू शकता. ठीक आहे, ज्या वेळेला तुम्ही डायरेक्शन दाखवता आहे कंपोनंटची तेव्हा साइन वापरायची गरज नाही. आता बोला ह्या केस मध्ये px, सो कंपोनंट ऑफ द फोर्स इन x डायरेक्शन, इट्स व्हॅल्यू इज p sin थीटा. बट व्हाट इज द डायरेक्शन? अलोंग द निगेटिव्ह डायरेक्शन ऑफ x ऍक्सिस. मग मी त्याला कसं दाखवतो? निगेटिव्ह साइन अलोंग द x डायरेक्ट. बघा लेफ्ट हँड, म्हणजे तो जर लेफ्ट वर्ड असेल तर निगेटिव्ह साइन. देन py बोलो, py काय असेल? प्लस p cos थीटा. इन सिमिलर वे बोलो याची व्हॅल्यू सांगा मला. px काय असेल? निगेटिव्ह साइडला आहे म्हणजे मायनस p sin थीटा. py जो आहे तो पण निगेटिव्ह डायरेक्शन आहे, डाऊनवर्ड डायरेक्शन आहे, मायनस p cos थीटा. ठीक आहे, आता बघा याची केस सांगा. px काय असेल याचा? प्लस p sin थीटा, आणि py बोला मित्रांनो निगेटिव्ह डायरेक्शन मध्ये मायनस p cos थीटा. ठीक आहे, या अशा पद्धतीने तुम्ही कंपोनंट जे आहेत किंवा जो फोर्स आहे त्या फोर्सला त्याच्या परपेंडिक्युलर कंपोनंट मध्ये स्प्लिट करू शकता. सो दिस इज द केस इन विच अँगल मेड बाय द गिवन फोर्स विथ व्हॉट? y ऍक्सिस. याच्यामध्ये y ऍक्सिस सोबत अँगल तयार केलाय. बघा y ऍक्सिस सोबत अँगल तयार केलाय. येते का लक्षात तुम्हाला? प्रीवियस केस मध्ये x ऍक्सिस सोबत अँगल तयार केला होता. ज्या ऍक्सिस सोबत अँगल दिलाय थीटा, तो ऍक्सिसचा कंपोनंट, त्या ऍक्सिसचा कंपोनंट नेहमी cos असतो. बघा py cos. जर तो कंपोनंट वरती जात असेल तर पॉझिटिव्ह, खाली येत असेल तर निगेटिव्ह. वरती जात असेल तर पॉझिटिव्ह, राईट हँड साइडला जात असेल कंपोनंट तर पॉझिटिव्ह, लेफ्ट हँड साइडला जात असेल तर अगेन निगेटिव्ह. येते का लक्षात राजांनो मी काय म्हणतोय? ठीक आहे, सो दिस इज द रिझॉल्वेशन फॉर द स्प्लिटिंग ऑफ द कंपोनंट इन इट्स टू परपेंडिक्युलर डायरेक्शन. आणखी आपण काही केसेस बघूया, कारण तुमचं कन्फ्युजन हे राहायला नको. सगळ्या केसेस आपण बघू, नंतर आपण यांच्या बेसिसवरचे न्यूमेरिकल पण सॉल्व्ह करू.
Suppose now the case is like this. This is your force. Actually the force is what? It is the along the positive direction of x axis. So this is your force P. Here this is your force P. This is force P. And this is your force P. ठीक आहे. आता ही जी केस आहे यामध्ये ऍक्च्युअल मध्ये जो फोर्स आहे आपला, सो दिस इज युअर फोर्स पी. आता मला याला रिझॉल्व करायचंय along the x axis direction and along the y axis direction. ठीक आहे. आता राजांना बघा ऍक्च्युअली हा जो आहे देताना along the x axis direction दिलाय. ठीक आहे. आणि याला मला रिझॉल्व करायचंय. सो याचा सेकंड कंपोनंट जो असेल बघा हा ऑलरेडी आपल्याला कोणत्या डायरेक्शन मध्ये दिला आहे? along the positive direction of x axis. ठीक आहे. मग याचा जो सेकंड कंपोनंट असेल इन y डायरेक्शन तो काय असणार आहे? 0. याला मला रिझॉल्व बघा ज्या वेळेला कंपोनंट तुमचा along the axis असेल ना तर त्याचा रिमेनिंग ऍक्सिसचा कंपोनंट काय असतो? 0. म्हणजे p ऍक्सिस कंपोनंट जो आहे बघा x ऍक्सिस कंपोनंट ऑफ द फोर्स p. सो काय दिलाय तो? प्लस p. ऍक्च्युअली हा दिलेला आहे along the x ऍक्सिस कोणता कंपोनंट आहे त्याचा? p दिलेला आहे. येते का लक्षात? थीटा अँगल दिलाय का तुम्हाला इथं? थीटा अँगल दिलाय का? म्हणजे हा जो फोर्स आहे तो इन्क्लाइन आहे का? नाही. ज्या वेळेला इन्क्लाइन असेल त्यावेळेला एक कंपोनंट x डायरेक्शनला येईल, एक कंपोनंट y डायरेक्शनला येईल. आता हा जो फोर्स आहे हा इन्क्लाइन नाहीये. along the x axis, along the y axis असा ऍक्च्युअली दिलेला आहे. सो त्या केस मध्ये त्याचं स्प्लिटिंग होईल का? तर या केस मध्ये आपण त्याला स्प्लिट करणार नाही. करणार नाही म्हणजे काय? त्याचा स्प्लिटिंगचा एक कंपोनंट आहे तसाच असेल. सेकंड कंपोनंट कसा असेल त्याचा? मग 0. येते का लक्षात? व्हॉट इज द x कंपोनंट ऑफ दिस फोर्स? दॅट इज द p ऍक्च्युअली. x कंपोनंट कोणता आहे? p चे. मग y कंपोनंट काय? व्हॉट इज द y कंपोनंट नाउ? सो y कंपोनंट इज 0. या केस मध्ये व्हॉट इज द x कंपोनंट? x कंपोनंट इज p बट इन निगेटिव्ह डायरेक्शन मायनस p. व्हॉट अबाउट द y कंपोनंट? याचा y कंपोनंट काय येईल? 0. याचा y कंपोनंट काय येईल? 0. बघा त्यानंतर याचा बोला आता हा जो फोर्स आहे रे हा कोणत्या डायरेक्शनने आहे? y डायरेक्शन. सो y कंपोनंट काय आहे त्याचा? p पॉझिटिव्ह p. पण x कंपोनंट काय येईल याचा? याला स्प्लिट करता येईल का x कंपोनंटने? जर केला तर x कंपोनंट काय येईल त्याचा? 0. येते का लक्षात? त्यानंतर फोर्थ केस बघा व्हॉट इज द x कंपोनंट ऑफ दिस फोर्स? ऑलरेडी फोर्स हा y डायरेक्शन मध्ये असल्यामुळे त्याचा x कंपोनंट काय येईल? 0. व्हॉट इज द y कंपोनंट? मायनस p. So this is the resolution of the forces when the force is acting along the axis. जर तो पॉझिटिव्ह x ऍक्सिस च्या along ऍक्ट होत असेल किंवा x ऍक्सिस च्या along ऍक्ट होत असेल तर y कंपोनंट त्याचा काय असतो? 0. If the given force is acting along the x axis then its y component is 0. If the force is acting along y axis then its x component is what? 0. येते का लक्षात? सो ही ज्या नोट आहेत ही ज्या केसेस आहेत हे आपण नोट डाउन करून घेऊया. when force is acting along, when the force is acting along x axis direction then its y axis component is 0. If when the force is acting along the x axis direction ने जर तो ऍक्ट होत असेल then its y component is what? 0. लक्ष द्या बघा x axis along जर ऍक्ट होत असेल तर त्याचा y component काय येईल? मग 0. In similar way if the force is acting along y axis along जर ऍक्ट होत असेल then x component is what? X component is 0. येते का लक्षात? In the similar way, if the given force is acting along the y-axis direction, then its x component is what? That is equal to 0. Here resolution मी x-axis आणि along y-axis च्या x and y-axis च्या along करतोय. येते का लक्षात? Already force तुम्हाला x-axis च्या along दिलाय, so its y component is 0. y component च्या along दिलाय, so its x component is 0. So these are the forces. बघा पहिली केस होती x ऍक्सिस सोबतचा अँगल, दुसरी केस होती y ऍक्सिस सोबतचा अँगल, तिसऱ्या केस मध्ये फोर्स अलोंग द ऍक्सिस आहे. बट ऑल द फोर्सेस आर व्हाट? इन द टेन्साइल नेचर.
Now let us see if the force is compressive nature, then how to find out the component. ठीक आहे, कॉम्प्रेसिव्ह नेचरचा असेल तर त्याचं कंपोनंट आपण कशा पद्धतीने तयार करतो बघा, लक्ष द्या. आता याला काय करणार आहे, अगेन हा जो फोर्स आहे सेकंड क्वाड्रंट मध्ये आहे, पण द नेचर इज व्हाट, द नेचर इज कंप्रेसिव्ह इन नेचर. सो याला मी काय करतो, याला मी शिफ्ट करून देतो अलोंग द लाईन ऑफ ऍक्शन. याला जर मी शिफ्ट केला तर तो कोणत्या क्वाड्रंट मध्ये आला राजांनो, आता दॅट इज इन फोर्थ क्वाड्रंट. हा अँगल जर थीटा असेल तर अकॉर्डिंग टू अपोजिट अँगल दिस अँगल इज व्हाट, थीटा. हा अँगल काय आला, थीटा. या फोर्सला मी आता फोर्थ क्वाड्रंट मध्ये शिफ्ट करून घेतलं. सो आता याचं इथे काही काम राहिलंय का, नाही. आता नेचर कसं झालंय सर, आता नेचर झालंय असं द टेन्साइल नेचर. ठीक आहे, मग आता मी याला शिफ्ट करू शकतो टेन्साइल नेचर झाल्यामुळे बघा. सो ज्या ऍक्सिस सोबत अँगल गेला आहे तो ऍक्सिस कोणता कंपोनंट देतो, दॅट इज द cos थीटा. आणि त्याच्यासोबत अँगल नाहीये तो काय देईल मला, sin थीटा. येते का लक्षात. नाउ दिस इज द केस. बघा हा पुश नेचरचा फोर्स आहे थर्ड मध्ये. सो याला जर मी अलोंग द लाईन ऑफ ऍक्शन वरती शिफ्ट केला तर तो कोणत्या क्वाड्रंट मध्ये चालला जाईल, फर्स्ट क्वाड्रंट मध्ये, बरोबर ना, फर्स्ट क्वाड्रंट मध्ये. हा अँगल जर थीटा आहे, सो दिस अँगल इज व्हाट, थीटा. सो आता याचं काही काम आहे का इथं, नाही. जो पुश फोर्स होता त्याला मी कोणता फोर्स केला आता बघा, दॅट इज द पुल. देन व्हाट अबाउट इट्स कंपोनंट इन एक्स डायरेक्शन आणि वाय डायरेक्शन. ज्याच्या सोबत अँगल आहे हा फोर्स आहे P, ज्याच्या सोबत अँगल आहे इट गिव्स द cos थीटा, आणि ज्याच्या सोबत नाही आहे तो काय देतोय, sin थीटा. बोला याला काय करणार आहे, अलोंग द लाईन ऑफ ऍक्शन पुढे शिफ्ट करून घ्या, बरोबर ना. व्हॅल्यू P. आता याचं काही इथं काम नाही, त्याने एक्स ऍक्सिस सोबत अँगल इथं जो आहे थीटा तयार केला होता. सो दिस अँगल इज थीटा. नाउ स्प्लिट दिस फोर्स. मग बघा आता सेकंड क्वाड्रंट मध्ये आल्यानंतर तसं स्प्लिटिंग असं होईल. ज्याच्या सोबत अँगल आहे इट गिव्स द cos थीटा कंपोनंट अँड इट गिव्स व्हाट, sin थीटा कंपोनंट. ठीक आहे, येतं लक्षात तुम्हाला की ज्या केस मध्ये फोर्स जर देत असताना कंप्रेसिव्ह नेचरचा दिला असेल, सो त्याला काय करायचं, अलोंग द लाईन ऑफ ऍक्शन त्याला शिफ्ट करून टेन्साइल नेचर मध्ये त्याला कन्वर्ट करून घ्यायचं. एकदा का तो टेन्साइल नेचर मध्ये कन्वर्ट झाला का मग त्याचं स्प्लिटिंग जे आहे प्रिव्हियस केस सारखं करता येतं. सो दिस इज द ऑर्थोगोनल व्हाट, ऑर्थोगोनल रिझोल्यूशन और द परपेंडिक्युलर रिझोल्यूशन ऑफ द फोर्सेस. येते का मित्रांनो लक्षात तुम्हाला. सो अशा पद्धतीने आपण एका सिंगल फोर्सला अलोंग द एक्स ऍक्सिस, अलोंग द वाय ऍक्सिस आपण त्याला रिझॉल्व करू शकतो. येणाऱ्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला एका सिंगल फोर्सला एनी टू ऍक्सिसच्या अलोंग कशा पद्धतीने रिझॉल्व करायचं आपण ते पण बघूया. या केसेस मध्ये तर आपण फक्त अलोंग एक्स आणि अलोंग वाय याच्यामध्ये बघितलं, अलोंग एक्स आणि अलोंग वाय कशा पद्धतीने आपण स्प्लिट करायचं ते आपण शिकलोय. पुढच्या केस मध्ये आपण काय करूया की एका फोर्सला कुठल्याही परपेंडिक्युलर ऍक्सिस मध्ये कसं रिझॉल्व करायचं त्या केसेस पण आपण बघूया. ठीक आहे, सो या सगळ्या गोष्टी व्यवस्थित नोट डाऊन करा. वाटलं तर हा व्हिडिओ परत एकदा बघा, व्यवस्थित त्याला समजून घ्या, बिकॉज दिस इज द बेसिक फंडामेंटल्स. हे जे आहे ना रे, जे मी तुम्हाला डिस्कस केलं हा पूर्ण बेस पार्ट आहे. पुढे जाऊन आपल्याला यांचाच यूज करायचा आपल्याला. ठीक आहे, व्यवस्थित नोट डाऊन करा, व्यवस्थित त्याला रिवाइज करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. थँक्यू.